नमस्कार मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही जो आता इंट्रोला स्टेटस बघितला का नाही तो तुम्ही अलाइट मोशन ॲपमधून कसा क्रिएट करणार. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आणि तुम्ही अजून माझ्या टेलिग्राम चॅनलला जॉईन नसेल केलं तर जॉईन करा. तिथे मी व्हिडिओतले रॉ मटेरियल देत असतो आणि तिथे तुम्हाला व्हिडिओची लेटेस्ट अपडेट मिळत राहील. तर टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. आणि ह्या व्हिडिओमध्ये मी जे रॉ मटेरियल यूज केले की नाही ते मी टेलिग्राम चॅनलवर दिलेले आहे. त्यामुळे टेलिग्राम चॅनलला नक्की जॉईन करा. आणि तुम्ही अजून माझ्या इंस्टाग्रामला फॉलो नसेल केलं तर फॉलो करा. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तिथे मी डेमो व्हिडिओ देत असतो. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. जसं तुम्ही अलर्ट मोशन ओपन कराल का नाही तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. तुम्हाला जर मी वापरतो तो अलर्ट मोशन हवा असेल तर मी टेलिग्राम चॅनलवर हा अलर्ट मोशन दिलेला आहे. अलर्ट मोशन ओपन झाल्यानंतर का नाही परत तुम्हाला का नाही टेलिग्राम चॅनलवरून XML फाईल डाउनलोड करून अलर्ट मोशन ॲपमध्ये इम्पोर्ट करून घ्यायची आहे. ती जर फाईल तुम्हाला इम्पोर्ट करता येत नसेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये एका व्हिडिओची लिंक दिलेली आहे. तिथे मी सांगितलेलं आहे की ती फाईल तुम्ही अलर्ट मोशन ॲपमध्ये कशी इम्पोर्ट कराल. फाईल इम्पोर्ट झाल्यानंतर का नाही परत तुम्हाला प्रोजेक्टवर क्लिक करायचं आणि ती फाईल वरच दिसून जाईल. पहिले काय नाही ती फाईल तुम्हाला का नाही ओपन करून घ्यायची आहे. ती बिटमार्कची फाईल ओपन झाल्यानंतर का नाही परत तुम्हाला का नाही प्लसवर क्लिक करायचं आहे, ऑडिओवर क्लिक करायचं आहे आणि मी जो दिलेला ऑडिओ का नाही तो तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. तर चला मी तो ऑडिओ का नाही ॲड करून घेतो. ऑडिओ ॲड झाल्यानंतर खाली GST क्रिएशनची जी PNG का नाही ती तुम्हाला डिलीट करून घ्यायची आहे. आणि ऑडिओ ॲड झाल्यानंतर का नाही परत तुम्हाला प्लसवर क्लिक करायचं आहे, इमेज अँड व्हिडिओवर क्लिक करायचं आहे आणि मी जो दिलेला बॅकग्राऊंड व्हिडिओ का नाही तो तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. तर चला मी तो बॅकग्राऊंड व्हिडिओ का नाही ॲड करून घेतो. व्हिडिओ ॲड झाल्यानंतर आहे नाही तो व्हिडिओ फर्स्ट बीट पैसे जाऊन आहे नाही व्हिडिओचा जो एक्स्ट्रा पार्ट आहे ना तो तुम्हाला कट करायचा आहे आणि परत तुम्हाला बॅक यायचं आहे आणि 0.0 सेकंदावर येऊन प्लसवर क्लिक करायचं आहे, इमेज अँड व्हिडिओवर क्लिक करायचं आहे आणि मी जी दिलेली PNG आहे ना ते तुम्हाला ॲड करायची आहे. तर चला मी ती PNG का नाही ॲड करून घेतो. PNG ॲड झाल्यानंतर ही पण PNG तुम्हाला नाही फर्स्ट बीट येतो का नाही तिथेपर्यंत ओढत न्यायची आहे. आता तुम्ही फर्स्ट बीट पैसे आला का नाही तिथे तुम्हाला प्लसवर क्लिक करायचं, इमेज अँड व्हिडिओवर क्लिक करायचं, फोटो चूज करायचा आणि पुढचा जो एक्स्ट्रा पार्ट आहे ना तिथे जाऊन फोटो कट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे तुम्हाला का नाही बीटनुसार फोटो ॲड करून घ्यायचे. तर चला मी बीटनुसार आहे का नाही सर्व फोटो ॲड करून घेतो. अशा प्रकारे का नाही मी सर्व फोटो ॲड करून घेतलेले आहेत. फोटो ॲड झाल्यानंतर पहिला फोटो आहे ना त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं, इफेक्टवर क्लिक करायचं आणि ॲड इफेक्टवर क्लिक करायचं आहे. ॲड इफेक्टवर क्लिक केल्यानंतर आहे ना परत तुम्हाला खाली स्क्रोल डाऊन करायचं आहे आणि मूव अँड ट्रान्सफरचा जो ऑप्शन आहे ना त्याच्यावर क्लिक करायचं आहे आणि परत तुम्हाला नाही ऑटो शेक नावाचा एक नंबरचा जो इफेक्ट आहे ना त्याच्यावर क्लिक करून नाही तुम्हाला नाही खाली थोडंसं स्क्रोल डाऊन करायचं आहे आणि इथं तुम्हाला नाही ट्रान्झॅक्शन इन म्हणून एक इफेक्ट आहे का नाही तो तुम्हाला ॲड करायचा आहे. तर चला मी तो इफेक्ट ॲड करून घेतो. इफेक्ट ॲड झाल्यानंतर परत तुम्हाला बॅक यायचं आहे, इफेक्टवर क्लिक करायचं आहे, ॲड इफेक्टवर क्लिक करायचं आहे आणि परत तुम्हाला मूव अँड ट्रान्सफरमध्ये जायचं आहे आणि ऑटो शेक नंबरचा जो एक नंबरचा जो इफेक्ट आहे का नाही त्याच्यावर क्लिक करून नाही ट्रान्झॅक्शन आउट म्हणून जो एक इफेक्ट आहे नाही तो तुम्हाला ॲड करायचा आहे. तो इफेक्ट ॲड झाल्यानंतर आहे ना परत तुम्हाला प्लसवर क्लिक करायचं आहे आणि ब्लर नावाच्या सेक्शनमध्ये जाऊन आहे ना तुम्हाला मोशन ब्लर आहे का नाही तो सिलेक्ट करून घ्यायचा आहे. मोशन ब्लर सिलेक्ट झाल्यानंतर आहे ना परत तुम्हाला आहे ना त्या मोशन ब्लरची आहे ना थोडीशी ट्यून आहे ना ती वाढवून घ्यायची. अशा प्रकारे झाल्यानंतर आहे ना परत तुम्हाला बॅक यायचं आणि हा इफेक्ट आहे ना कॉपी करून घ्यायचा आहे. इफेक्ट कॉपी झाल्यानंतर आहे ना पहिली जी तुम्ही PNG लावले का नाही त्या PNGला तुम्हाला नाही हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे आणि त्या PNGला इफेक्ट पेस्ट झाल्यानंतर नाही परत तुम्हाला नाही आता सर्व फोटो नाही हाच इफेक्ट पेस्ट करायचा आहे. तर चला मी सर्व फोटो नाही हा इफेक्ट पेस्ट करून घेतो. अशा प्रकारे नाही मी सर्व फोटो नाही इफेक्ट ॲड केलेला आहे. फोटोना इफेक्ट ॲड झाल्यानंतर फर्स्ट फोटो नाही तेच तुम्हाला प्लसवर क्लिक करायचं, इमेज अँड व्हिडिओवर क्लिक करायचं आहे आणि मी जो दिलेला अजून एक बॅकग्राऊंड व्हिडिओ नाही तो तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. तर चला मी तोही बॅकग्राऊंड व्हिडिओ नाही ॲड करून घेतो. व्हिडिओ ॲड झाल्यानंतर आहे ना परत तुम्हाला ब्लेंडिंग अँड ऑपोजिटवर जायचं आहे, लाईटनवर क्लिक करून आहे नाही स्क्रीनवर टॅप करून द्यायचं आहे आणि हा जो व्हिडिओ आहे नाही तो तुम्हाला नाही शेवटच्या बीट पैसे जाऊन आहे नाही व्हिडिओचा जो एक्स्ट्रा पार्ट आहे नाही तो तुम्हाला कट करून घ्यायचा आहे. व्हिडिओचा एक्स्ट्रा पार्ट कट झाल्यानंतर आहे ना परत तुम्हाला फर्स्ट फोटो येतो का नाही तिथे जायचं आहे तुम्हाला आणि परत तुम्हाला प्लसवर क्लिक करायचं आहे, इमेज अँड व्हिडिओवर क्लिक करायचं आणि तुमचा जो लोगो आहे का नाही तो तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. तर चला मी माझा जो लोगो आहे का नाही तो ॲड करून घेतो. लोगो ॲड झाल्यानंतर आहे नाही परत तुम्हाला मूव अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन लोगो साईज आहे का नाही ती कमी करून घ्यायची आहे. लोगो साईज कमी झाल्यानंतर आहे नाही लोगो काही अशा प्रकारे सेट करून घ्यायचा आहे. लोगो अशा प्रकारे सेट झाल्यानंतर आहे नाही परत तुम्हाला लोगो आहे का नाही तो पूर्ण स्टेटस एवढा ओढून घ्यायचा आणि परत तुमचा जो व्हिडिओ आहे नाही तो बनवून तयार आहे. परत तुम्हाला तुमचा जो व्हिडिओ आहे नाही तो एक्सपोर्ट करायचा आहे. तर व्हिडिओ कसा झाला आहे ते मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. कोणाचं पोरग रे